नमस्कार, मी वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आजची रेसिपी आहे रुखवत स्पेशल खारीक पान। लागणारे साहित्य, इथे मी पिवळे खारीक वापरली आहे। कुकरमध्ये घालून 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्याव्या। इथे मी 30 पानं धुवून घेतलेली आहे। 2 टेबलस्पून बडीशोप, 2 टेबलस्पून धनिया डाळ, 2 टेबलस्पून खोबरा कीस, 2 टेबलस्पून गुलकंद, 1 टीस्पून जैस्वान पावडर, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 विलायची। पानाचे छोटे छोटे तुकडे करूया। आता त्यात धनिया डाळ, बडीशोप, जैस्वान पावडर, लवंग, विलायची, खोबरा कीस, गुलकंद मिक्सर मधून काढून घेऊया। तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राइब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खारकेचे काप करावे। अशा प्रकारे सगळे खारीकचे काप करून घेऊया। आता तयार केलेलं मिश्रण त्यात भरावे। आता उरलेल्या खोबरा किसाने गार्निश करूया। अशा प्रकारे हे झाले खारीक पान तयार। जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।